पुण्यात रवींद्र धंगेकर यांचे बॅनर लागलेत. आमचं ठरलंय कसब्यात धंगेकर, नो ताई नो भाई अशा आशयाचे बॅनर या ठिकाणी लागलेले आहेत. धंगेकरांच्या कार्यकर्त्यांनी काँग्रेसमधील नेत्यांनाच लक्ष्य केलंय, तर कसबा विधानसभेसाठी काँग्रेसकडूनही अनेक जण इच्छुक आहेत आणि अशामध्ये तिथले विद्यमान आमदार रवींद्र धंगेकर हेच आमचे ठरलेले आहेत असं म्हणत जे समर्थक आहेत धंगेकरांची त्यांनी या ठिकाणी बॅनरबाजी केली आहे. बॅनरच्या माध्यमातून कसबा मतदारसंघात धंगेकरच असा आशय लिहिण्यात आलाय, तर बॅनरमुळे विविध चर्चांना उधाण आलंय. रवींद्र धंगेकर यांच्या मित्रपरिवाराकडून लावण्यात आले हे बॅनर काँग्रेस पक्षातीलच त्यांच्या विरोधात आणि की महायुतीच्या विरोधात असा सवाल या ठिकाणी उपस्थित होतोय. कारण कसब्यामध्ये मागील 2-2.5 वर्षांपूर्वी रवींद्र धंगेकर हे निवडून आले आहेत. कसबा तसा भाजपचा गड मानला जायचा, मात्र त्या ठिकाणी काँग्रेसचे रवींद्र धंगेकर निवडून आलेले आहेत आणि आता पुन्हा या विधानसभेला रवींद्र धंगेकर हेच आमचे ठरलेले आहेत. आमचं ठरलंय कसब्यात धंगेकर, नो ताई नो भाई असं म्हणा तिथं बॅनरबाजी करण्यात आली. त्यामुळे आता नो ताई नो भाई नेमकं कोणासाठी आहे, काँग्रेसमधीलच जे इच्छुक नेते आहेत त्यांच्यासाठी की विरोधकांसाठी, महायुतीमधील नेत्यांसाठी असा सवाल उपस्थित झाला. लोकशाही मराठी ऐका पहा जागरूक रहा.